नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला करटुल्याची भाजी म्हणजे काटलाची भाजी दाखवित आहे। तर कृतीला सुरुवात करूया। इथे मी करटुले घेतलेली आहेत। आता आपण कशी चिरायची ती मी दाखवते। करटुल्याची भाजी व्हिडिओ कशी चिरायची ती मी दाखवित आहे। असे उभे काप करून घ्यायचे करटुल्याच्या भाजीचे विळीवर किंवा चाकूने। करटुल्याची भाजी अशा पद्धतीने मी अशी उभे काप असे करून घेतलेले आहेत। मी उभे असे चिरून घेतलेले आहेत मी। तर आता मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतले आहे, अर्धा वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतले आहे, 1 वाटी कांदा उभे चिरून घेतले आहेत, 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। आता हे मी वाटप क्रमाक्रमाने गरम तव्यावर भाजून घेणार आहे। सुकं खोबरं भाजून घेतलं आणि प्लेटमध्ये काढून घेतलंय। आता मी ओलं खोबरं भाजत आहे। ओलं खोबरं भाजून घेतलं आणि मी प्लेटमध्ये काढून घेतलंय। आता मी कांदा भाजून घेत आहे। कांदा, आलं आणि लसूण, थोडं याच्यात तेल घालत आहे आणि कांदा लाल होईपर्यंत आपण भाजायचा आहे। कांदा लालसर होईपर्यंत भाजलेला आहे। आता मी गॅस बंद करत आहे आणि कांदा एका प्लेटमध्ये काढून घेते। आता भाजून घेतलेलं वाटप थंड होऊ देऊया आणि नंतर मग मी मिक्सरमध्ये वाटून घेते। गरम तव्यावर भाजून घेतलेलं वाटप होतं ते थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये घालून त्यात थोडं पाणी घालून मी असं वाटून छान घेतलेलं आहे। आता कढई मी गॅसवर तापत ठेवली होती, ती तापली आहे। आता मी तेल फोडणीला घालत आहे, 2 चमचे तेल तापलेलं आहे। आता मी हिंग घालत आहे, मोहरी घालत आहे, जिरं घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, लसूण घालत आहे,
कांदा घालत आहे. आता आपण सगळं परतून घेऊया तेलामध्ये. आता मी मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण घालत आहे. आता आपण असं परतून घेऊया. आता मी 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया. आता मी चणा डाळ घालत आहे. ही चणा डाळ मी 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती, ती मी आता ह्याच्यात घालत आहे. आणि कडतुल्याची भाजी घालत आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. आणि 5 मिनिटं थांबूया. मी अजून 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे. मला मसाला जरा कमी वाटतोय म्हणून मी मालवणी मसाला एक्स्ट्रा 1 चमचा घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही घालू शकता. यात मी थोडं पाणीही घालत आहे, अर्धा ग्लास. आता आपण 5 मिनिटं थांबूया. भाजी शिजलेली आहे. बरोबर 15 मिनिटं लागली भाजी शिजायला. आता आपली भाजी झालेली आहे. आता मी ह्याच्यावर कोथिंबीर घालत आहे आणि असं व्यवस्थित परतून घेत आहे आणि गॅस काढत आहे. तर मी कडतुल्याची भाजी म्हणजेच काटल्याची भाजी केलेली आहे. देवगडमध्ये ह्याला काटलं असं म्हणतात, काटल्याची भाजी असं म्हणतात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.